नमस्ते मित्रांनो, मी डॉक्टर संदीप आसे स्वागत करतो आपलं मरमेदा कायरोप्रॅक्टिक आपल्या चॅनलवर. आज आपल्याकडे सरला ताई आहे. ताई, तुम्हाला काय काय त्रास होता थोडक्यात सांगशाल? माझा कमरेपासून खाली पूर्ण जडपणा होता, पाय उचलले जात नव्हते आणि उजव्या हाताला मुंग्या येत होत्या पूर्ण. किती दिवसापासून होतं? तरी म्हणजे 1.5 वर्षापासून. आणि इथं नाशिकला मी भरपूर डॉक्टरांकडे गेले तर काही मला आराम वाटला नाही. मग तुमचा पत्ता भेटला, मग इथं आलो. इथं मी म्हणजे 8 दिवसातच मला भरपूर आराम भेटला. बरं, तुमच्यावर जी आपली होलिस्टिक अप्रोचची ट्रीटमेंट झाली, काही मसाज थेरपी, काही वनस्पतींना शेक देणं किंवा बरोबर कायरोप्रॅक्टिक ऑस्टिओपॅथी, तर सगळ्याचा तुम्हाला फायदा झाला. आता वेदना किती कमी झाल्या आहेत? भरपूर कमी झाल्या माझ्या वेदना. म्हणजे काय म्हणतो आपण 10% म्हणजे मला फक्त 20%च राहिले. भरपूर मला आराम वाटतो. मी आता 1 किलोमीटर चालून आले नाही तर मला म्हणजे घरातून बाहेर जायला चालवत नव्हतं. चांगली गोष्ट. मी आता घरापासून तर हॉस्पिटलपर्यंत पायी आली. आज म्हटलं दादाला म्हटलं मला काही सोडू नको, मी जाते आज पायी. तर एकदम मला एकदम बरं वाटलंय. बरं आहे, चला मग आज आपण तुमची एक ॲडजस्टमेंट करू, थोड्या थेरपी देऊयात. चालेल. त्यांनी तुमचा पत्ता दिला होता, या दोन्ही पत्ता दिला होता. दिलं फोकस. हो, परफेक्ट. एकदम एकदम शांतपणे रिलॅक्स. बस. विदाउट रिलॅक्स. श्वास घ्या, सोडा हळूहळू. जास्त त्रास व्हायला लागला तर हात वरती उचला, म्हणजे मला कळेल किती प्रेशर द्यायचं. रिलॅक्स रिलॅक्स रिलॅक्स. बरं, ठीक. रिलॅक्स रिलॅक्स रिलॅक्स. बस, ठीक आहे. पोटावर सोपा. श्वास सोडा. ओके. सहज. हां, नाही तर मग काय होईल, परत त्रास होऊ शकतो. हलकं सोड, श्वास सोड, घ्या, सोडा. खाली ठेवा. रिलॅक्स.